नमस्कार मित्रांनो, आपला हटके कुक मध्ये स्वागत आहे। मी आहे नम्रता। आज आपण बनवणार आहोत व्हेजिटेबल पनीर मॅगी। हे बघा किती छान मस्त अगदी टेस्टी झालेली आहे। कशी बनवायची झटपट पद्धत बघूया। टोमॅटो घेतलेले आहे, एक कांदा घेतलेला आहे, थोडेसे बीन्स घेतलेले आहेत चिरून, गाजर थोडेसे घेतलेले आहे बारीक चिरून, स्वीट कॉर्न थोडेसे घेतलेले आहे, कोबीज थोडेसे चिरून घेतलेले आहे, मॅगी पॅकेट 2 घेतलेले आहेत, मॅगी तोडून घेतलेला आहे, पनीर चांगले फ्राय करून घेतलेले आहेत, मीठ घेतले, अर्धा चमचा हळद घेतले, अर्धा चमचा कांदा लसूण चटणी घेतली, अर्धा चमचा लाल तिखट घेतले, 1 चमचा तेल घेतलेला आहे। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा घालून घेऊया, बीन्स घालून घेऊया, स्वीट कॉर्न घालून घेऊया, गाजर घालून घेऊया, हे व्यवस्थित मिक्स करू। कोबी 2 मिनिटं परतल्यानंतर आपण टोमॅटो घालूया। व्यवस्थित मिक्स करू। हे सगळं घालून घेऊया। तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता। मॅगी मसाला घालून घेऊया, मिक्स करून घेऊया, गरम पाणी घालून घेऊया, उकळी आलेली आहे, आपण मॅगी घालून घेऊया, पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। जर तुम्हाला मॅगी सुपी ठेवायची असेल तर तुम्ही मॅगी सुपी ठेवू शकताय, ड्राय ठेवायची असेल तर मॅगी ड्राय ठेवू शकताय। आता आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि तळलेले जे पनीरचे तुकडे आहेत ते घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता आपली मॅगी तयार आहे। आपण सर्व्हिसिंग प्लेट मध्ये काढून घेऊया। हे बघू शकता आपली मॅगी तयार आहे। हे बघा किती छान मस्त अगदी टेस्टी झालेली आहे। जर तुम्हाला माझी मॅगी बनवण्याची पद्धत आवडली असेल तर तुम्ही मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा आपल्या मित्रमैत्रिणींसोबत। तोपर्यंत पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, माझी रेसिपी ट्राय करत रहा। धन्यवाद।